तुमच्या रोजच्या जगण्यातली विस्मयकारक माहिती जी ठरणारे तुमच्यासाठी महत्त्वाची. ऐका साम टीव्हीचा आज स्पेशल पॉडकास्ट, जे तुमच्यासाठी महत्त्वाचं तेच आमच्यासाठीही. माजी राज्यमंत्री बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणात आरोपीनं मोठा खुलासा केला. बाबा सिद्दीकी यांच्या बरोबरच मुलगा आमदार जिशान सिद्दीकी यांना मारण्याची सुपारी दिल्याचं समोर आलं. मारेकऱ्यांनी काय धक्कादायक गौप्य स्फोट केलेले आहेत पाहूया. जिशान ही टार्गेट. मारेकरांच्या चौकशीतून गौप्य स्फोट. सिद्दीकी पिता पुत्रांना संपवण्याचा प्लॅन. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी राज्यमंत्री बाबा सिद्दीकी यांच्या हत्येमुळे राजकीय क्षेत्रच नाही तर बॉलिवूडमध्येही खळबळ उडाली. आता या प्रकरणात नवनवीन खुलासे समोर येत आहेत. त्यानुसार आरोपीनं एक मोठा खुलासा केलाय. फक्त बाबा सिद्दीकीच नाही तर जिशान सिद्दीकींनाही मारण्याची सुपारी देण्यात आल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. त्यामुळे आमदार जिशान सिद्दीकी हे देखील बिष्णोई टोळीच्या रडारवर होते हे स्पष्ट झालंय. बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणात पोलीस चौकशी दरम्यान अनेक धक्कादायक खुलासे होत आहेत. मारेकऱ्यांना बाबा सिद्दीकी यांच्यासह त्यांचे पुत्र आमदार जिशान यांनाही मारायचं होतं. यासाठी मारेकऱ्यांना सुपारी देण्यात आली. सिद्दीकी पिता पुत्राला सोबत मारण्याचा प्लॅन होता. जो समोर दिसेल त्याला आधी मारण्याची सूचना होती. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी हरियाणाच्या गुरमेल बलजीत सिंग आणि उत्तर प्रदेशच्या धर्मराज कश्यपला अटक केली. गुरमेल हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. दरम्यान मारेकऱ्यांनी कसा डाव साधला ते पाहूया. हल्लेखोर सिद्दीकी पिता पुत्रावर काही दिवसांपासून पाळत ठेवण्यात आली. तिन्ही आरोपी कुर्ल्यात भाड्याच्या घरात राहायचे. रोज रिक्षानं वांद्र्यात जिशान यांच्या ऑफिसपर्यंत जात असे. आरोपींकडून सिद्दीकी पिता पुत्रांशी संबंधित ठिकाणं, घर, कार्यालय आणि कार्यक्रमांवर लक्ष होतं. बाबा सिद्दीकींवर झालेल्या हल्ल्यानं खळबळ उडाली आहे. मात्र मारेकऱ्यांच्या गौप्यस्फोटानंतर या प्रकरणाला आणखी गंभीर वळण लागलंय. त्यातून आणखी काय काय खुलासे मारेकरी करणार आणि हत्येचं कारण काय समोर येणार हेच पाहायचं. ब्युरो रिपोर्ट, सामटी. या एपिसोड मधून मिळालेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्स मध्ये नक्की कळवा. आणि रोज ऐका बिंचपॉट ऍप वर किंवा तुमच्या आवडत्या पॉडकास्ट प्लॅटफॉर्म वर साम टीव्ही आज स्पेशल पॉडकास्ट. आणि हो, आम्ही यूट्यूब वर पण साम टीव्ही या नावानं आहोत. तिथे आम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.